हॅलो फ्रेंड्स, सुप्रियाज किचनमध्ये आपले स्वागत आहे। दिवाळी स्पेशल आज आपण बघणार आहोत। दिवाळी स्पेशल चकली। बघा, कुरकुरीत अशी आपली चकली तयार झालेली आहे। चला तर मग बघूया ही आपण रेसिपी कशी बनवायची। चकलीसाठी मी 1 किलो रेशनिंगचे तांदूळ घेतलेले आहेत। या ठिकाणी तुम्ही कोणतेही तांदूळ यूज करू शकता। आता आपण याच्यामध्ये पाणी घालून 3 ते 4 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेऊया। तांदूळ आपले स्वच्छ धुवून झालेले आहेत आणि त्यातलं पाणी मी पूर्णपणे निथळून काढलेलं आहे। आता आपण हे एका कपड्यावरती सुकत घालूया। कपड्यावरती व्यवस्थित पसरून हे तांदूळ आपण 2 दिवस पंख्याखाली सुकून द्यायचे। हे बघा, अशा प्रकारे हे आपण सुकत घातलेले आहेत। हे आपण आता 2 दिवस असेच सुकून देऊया। 2 दिवस झालेले आहेत। हे बघा, आपले तांदूळ अगदी व्यवस्थित वाळलेले आहेत। आता हे आपण दळून आणूया। तांदूळ दळून आणलेले आहेत। आता आपण ते एका सुती कपड्यामध्ये ओतूया। हे बघा, अशा प्रकारे ओतल्यानंतर याची व्यवस्थित अशी गाठ मारून घ्यावी। एकदम असं घट्ट बांधायचं अशा प्रकारे। कुकरमध्ये पाणी घालून 2 ग्लास पाणी ओतूया। त्यामध्ये एक डबा ठेवून अशा प्रकारे ठेवून घ्यायचं आणि हा डबा त्या डब्यावरती ठेवायचा। अशा प्रकारे हा कुकर ठेवायचा। आता ह्याला आपण 4 शिट्ट्या काढून घ्यायच्या। हे बघा, आपलं पीठ शिजलेलं आहे। असा कठीण गोळा होतो याचा। 10 ते 12 तास याला थंड होऊन द्यायचं आणि आता हे आपण ह्याला फोडून घेऊया। खाली पेपर घेऊन ह्याच्यामध्ये हे अशा प्रकारे फोडून घ्यायचं। बघा, आपलं पीठ फोडून झालेलं आहे। आता हे आपण चाळून घेऊया। थोडं थोडं पीठ घेऊन चाळून घेऊया। अशा प्रकारे चाळून घ्यायचं आणि राहिलेल्या गाठी आहेत ना, त्या सुद्धा फोडून आपण त्या सुद्धा चाळून घ्यायच्या। पीठ आपलं पूर्णपणे चाळून झालेलं आहे। पीठ आपलं चाळून झालेलं आहे। आता आपल्याला त्याच्यामध्ये लागणारा मसाला बघूया।
एक मोठी वाटी लसूण घेतलेला आहे, पाव किलो मिरच्या घेतलेल्या आहेत आणि कोथिंबीर, भरपूर अशी कोथिंबीर घेतलेली आहे. हे आपण आता मिक्सरला बारीक करून घेऊया. ह्यात आपण 2 चमचे जिरे घालूया. आणि 1 चमचा मीठ घालूया. हे मिक्सरला बारीक करून घेऊया. हे बघा, अशा प्रकारे बारीक करून घ्यायचा मसाला सगळा. पिठामध्ये आपण आता अर्धी वाटी तीळ घालूया. आणि 2 ते 3 चमचे ओवा घालूया. आता ह्याच्यामध्ये आपण 200 ग्राम डालडा गरम करून घालणार आहोत आणि चवीप्रमाणे मीठ घालणार. ऑलरेडी आपण मसाल्यामध्ये वाटताना मीठ घातलेलं आहे, त्यामुळे थोडं कमीच मीठ घालायचं. डालडा गरम झालेला आहे. आता आपण थोडा थोडा करून आपण ह्याच्यामध्ये आणि चमच्याने तो मिक्स करूया व्यवस्थित. बघा, अशा प्रकारे आता हे आपण चमच्याच्या सहाय्याने पूर्ण असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. गरम असल्यामुळे आपण ते हाताने नाही मिक्स करू शकत. आता आपण ह्याच्यामध्ये कोथिंबीर, मिरची आणि लसूण ह्याची केलेली पेस्ट घालूया. हे व्यवस्थित हाताने आपण मिक्स करून घेऊया. आता ह्याच्यामध्ये आपण थोडं थोडं पाणी घालून हे ह्याचा गोळा तयार करून घेऊया. दोन्ही हाताने याचा व्यवस्थित मळून व्यवस्थित गोळा करून घ्यायचा.
अशा प्रकारे याचा आपण गोळा तयार करून घेतलेला आहे. आपलं पीठ मळून तयार झालेलं आहे. आता आपण ह्याच्यावरती एक सुती कापड ओलसर करून झाकून ठेवूया. तासभर आपण ह्याला असंच ठेवूया. एक तासभर झालेलं आहे. आपलं पीठ सुद्धा अगदी व्यवस्थित परफेक्ट तयार झालेलं आहे. आता आपण ह्याच्यातील थोडं थोडं पीठ घेऊन त्यात थोडंसं पाणी घेऊन मऊ करून घ्यायचं. हे बघा, असा मऊ असा आपण त्याचा गोळा करून घ्यायचा. आता शेवग्यामध्ये मी ही चकली घातलेली आहे. त्याच्यामध्ये आपण हे पीठ आता घालूया. एका प्लेटमध्ये आपण ह्याची आता चकली करून घेऊया. अशा चकल्या करून घेऊया आपण. चकली अशी प्लेटमध्ये तयार करून घ्यायची आणि उलटण्याने एक एक चकली अशी तेलामध्ये सोडायची. अशा प्रकारे मीडियम गॅसवरच आपल्याला चकली तळून घ्यायची आहे. अशा प्रकारे आपण बनवून चकली सगळ्या तळून घेऊया. आपली चकली बनवून तयार झालेली आहे. हे बघा, मस्त कुरकुरीत अशी आपली चकली तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की करून बघा. तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. थँक्यू.